नांगरणी दरवर्षी करण्याची गरज नाही. पारंपरिक पद्धतीमध्ये पिकावर तेच पीक येत होतं म्हणून नांगरणी होती, बैलांमार्फत होती म्हणून फायदेशीर होती. आता यांत्रिकीकरण आहे म्हणून ही नांगरणी फायदेशीर आहे का नाही हा प्रश्नचिन्ह. बरं, मग नांगरणी करायची तर दरवर्षी करणं गरजेचं आहे का? तर तसंही नाही. नांगरणी ही आपल्याला कदाचित वर्षाड, 2 वर्षाड किंवा 3 वर्षाड ही आपण करू शकतो. नांगरणी दरवर्षी करण्याची गरज नाही, कारण जितक्या वेळा तुम्ही नांगरणीला जाल, ट्रॅक्टर घेऊन जाल, तितक्या वेळेला जमीन दबेल आणि त्याचा जो काही ड्रॉबॅक आहे तो आपल्याला येईल. दुसरा असं नांगरणीवरचा होणारा खर्च तो आपल्याला मोठ्या प्रमाणात खर्चात भार पडेल.